श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा। श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा सार। श्रीसूत शौनकादिकांना पुढे सांगत होते, भगवान शंकर एवढा भोळा आहे की ज्याने नामस्मरण व पूजा न जाणता केली तरी तो भोलानाथ प्रसन्न होतो। महाशिवरात्री व्रताचा महिमाही असाच आहे। त्याविषयी एक कथा सांगतात। विद्यानाम पर्वतावर एक व्याध राहत होता। त्याने अनेक पशुपक्ष्यांची हत्या केल्यामुळे पापिष्ट झाला होता। एकदा भले पहाटे उठून आपली शस्त्रे घेऊन शिकारीसाठी जंगलात जात होता। तो दिवस नेमका महाशिवरात्रीचा होता। तो रस्त्याने जात असता अनेक लोक एका शिवालयात जमलेले दिसले। तो थोडा वेळ तिथे थांबला आणि हे पाहून लोकांना पाहत हसत शिव हर हर असे म्हणत जंगलात गेला। तेव्हा दिवसभर भटकूनही त्याला शिकार मिळाली नाही। नकळत उपवास घडला। रात्र झाली। रित्या हाती घरी परत कसे जावं म्हणून रात्र येथेच काढावी असा विचार करून एका सरोवराकाठी असलेल्या झाडावर चढला। ते झाड बिल्व वृक्षाचे होते। स्वापदाची वाट पाहू लागला। डोळ्याआड आलेले बिल्वपत्र तोडून खाली टाकू लागला। त्या झाडाखाली एक शिवलिंग होते। ती पाने नेमकी त्यावर पडत होती व थट्टेने हर हर असे म्हणत होता। शिकारीची वाट पाहत होता म्हणून नकळत जागरण घडले। दिवसभर उपवास घडला व नकळत शिवपूजन नामस्मरण घडले। तो पापमुक्त झाला। तेवढ्यात एक हरिण तेथे आले। व्याधाने धनुष्य जोडले। हे पाहून हरण म्हणाली, माझा काही दोष नसता का मारतोस? त्यावर मी गर्भिणी आहे। तिची मनुष्यवाणी ऐकून यात काही वैशिष्ट्य आहे म्हणून तो म्हणाला, तू परत जर आली तर काय करू? हरिणीने सर्व वृत्तांत सांगून शपथ घेऊन तू परत जर आली नाही तर काय करू? हरिणीने सर्व वृत्तांत सांगून शपथ घेऊन ती प्रसूत होऊन मी परत येते म्हणून व्याधाने तिला सोडले। परत तो बिल्वदळ तोडून खाली टाकू लागला। थोड्या वेळाने आणखी 2-3 हरिणी येऊन शपथा घेऊन परत येऊ म्हणून व्याधाने सोडून दिल्या। सकाळ झाली। हरणाचा सर्व परिवार सरोवराकाठी आला व व्याधाचे हृदय कळवळले। तो त्यांना नमस्कार करून म्हणाला, मी तुमच्या दर्शनाने धन्य झालो आहे। तुम्हीच माझे गुरु आहात। मला क्षमा करा। इतक्यात तेथे दिव्य विमान आले। व्याधाला शिवगणांनी विमानात बसविले। तो दिव्य इतक्यात तेथे दिव्य विमान आले। व्याधाला शिवगणांनी विमानात बसविले। तो दिव्य स्वरूप झाला। तसेच सर्व हरिणासही पूर्व स्वरूप प्राप्त होऊन तेही विमानात बसले। सर्वांनी व्याधाची स्तुती केली। त्याला भगवान शंकरांनी पवित्र अक्षय स्थान दिले। श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा। श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथाव हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ। औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात। अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण
परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का, हे का व्यर्थ हाका फोडिती, शिव शिव नामे ओरडती, अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा, शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ, शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता, एसी हेळना करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभ नाम ये वदनी, पुत्र कन्या नामे करुनी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान, शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा, ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री, उपवास जागरण करी, होय बोहरी महत पापा, ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन, तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल, नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत, तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती, प्रातःकाली घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळोन, पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्यान्नी दर्शन घेता नुरती, सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पापा होय भस्म, शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना, कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजछाया ग्रहण, इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्री वरोन टाकावे, शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष, त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही, वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण, गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करीताती, यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत, ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करोनिया, तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे, विद्याद्रिवासी एक व्याघ, मृग पक्षी घातक, परम निषिद्ध, महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने, धनुष्य बाण घेऊनी करी, पारधीस चालीला दुराचारी, पाशवागुरा कक्षेसी धरी, कवच लेत हरितवर्ण, करी गोधांगुली त्राण, आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले, तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून, शिवमंदिर शृंगारोन, शोभा आणिली कैलासीची, शुद्ध रजत तगट वर्ण, देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वज पूर्ण, रत्नजडित कळस तळपताती, मध्ये मणिमय शिवलिंग, भक्तपूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग, विप्र धरिती रुद्रघोषे, एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवोन, हर हर शब्दे घोष करीती, नाना परिमळ द्रव्य सुवास, तेने दशदिशा दुमदुमिल्या, विशेष लक्ष दीपांचे प्रकाश, जलजघोष घंटारव, शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नादन माये अंबरी, एवं चतुर्विध वाद्ये नाना परी, भक्ती वाजविती आनंदे, तो तेथे व्याध पातला,
तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडोन, व्यर्थ का करीती उपोषण. एसिया चेष्टा करीत तेथून, कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्यक घालोनी शिवमंदिर, घोरे कातार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालित्वे. घोरांदर सेवतावन, नाढळतीच जीव लघु दारुण. तो वर दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला. दिशा पर्वतली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कळंब, की विशाळ कृष्ण कंबळ. मंडप काय उभारिला, विगत धवा जेवी कामिनी. तेवी न शोभे कदा यामिनी, जरी मंडित दिसे उड्डुगणी. परिपतीहीन रजनी ते, जैसा पंडित गेलिया सभेतून. मूर्ख जलपती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्त्र किरण. उडुगणे मार्गे झळकती, असो येशी निशा दाटली सुबद्ध. अवघा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध. दृष्टी देखिले शोधिता, अनेक संपत्ती सभाग्य सदनी. तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन. तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. तेवी बिल्व डहाळिया गगनीहून, भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन, शिरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण. घडत सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाली या रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ते गर्भिणी. परम सुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुरोन. कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढिला बाण. देखोनिया हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्याया विण. का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण. वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान. वधिता दोष तुझ दारुण, एक रथभरी जीव वधिता सान. तरी एक बस्त वधी येला, शतबस्त बधिता एक. ऋषभ हत्येचे पातक, शतऋषभ तै गोहत्या देख. घडली शास्त्र वदतसे, शत गोहत्यांचे पातक पूर्ण. एक वधिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्यांचे पातक जाण. एक स्त्री वधिलिया, शत स्त्रियांहुनी अधिक. एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी वधिलिया, तरी अन्याय नसता ये अवसरी. मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी. उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार. अन्न नाहीच अणु मात्र, परी मृगी होऊनी सुंदर. गोष्टी वदसी शास्त्रीच्या, मज आश्चर्य वाटते पोटी.
निरायशा सांगशी गोष्टी, तुझे देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सूरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरोन, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझिया अंग सुवासा वेधोन, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा. दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दृष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागोन. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखदा हिमनग जामात, परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्यू लोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिये, भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षमख दलना सर्व साक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काल समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वरे येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्य वचन हे माझे. ऐसे मृगी बोलिलली सावचित्त. त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ. परी विश्वास मज न वाटे, नाना परी असत्य बोलोन. करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान. तरी तू शपथ वदे आता, महत पापे उच्चारोन. शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दिनवदन. वाहत आण एका ते, ब्राह्मण कुळी उपजोन. जो न करी वेदशास्त्राध्ययन, सत्य शौच वर्जित. संध्याहीन माझे शिरी पातकते, एक वेद विक्रय करीती पूर्ण. कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न. गुरु निंदा श्रवण एक करीती, रमावर उमावरांची निंदा. त्या पापाची मज होय आपदा, दान दिधले जे ब्रह्मवृंदा. हिरोनी घेती माघारे, एक यती निंदा करीती. एक शास्त्रे पाहती द्वैत, निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती. स्वधर्म आपुला सांडोनिया, देवालया माझी जाओनी. हरी कथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी. ते कोडी होती पापिये, ते देवळात करीती स्त्री संभोग. की स्त्री भ्रतारासी करीती वियोग.
ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परीक्षेत्रीच्या गायी वळोनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रतनेम करीती भ्रतारासी अभेरित धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयाते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्यांते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्व गृही वावरे जे पापिणी पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणांस कदन्न घालून आपण भक्षिती षडस पक्वान त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे जो माता पित्यांशी शिणवित तो ये जन्मी मरकट होत सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बालक न वांचे तियेचे मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरी ही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसे शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदक पान करोनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानोनी अर्ध पाप जळाले मुळी होनी सप्तजन्मीचे तेधवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामा नळे पिडिले पाही पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठावो का वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर
चरित्रे अभेरी, माझे शिरी ती पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माथे, ती पापे माझिया माथा, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती, जे न पाहता ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगर, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो, स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजीत, त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे, विप्र श्राद्धी जेवणी, स्त्री भोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये, व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करोन, एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा, आवश्यक सत्वरदंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपातन, जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधाविण स्त्री गांजिता आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी विधी तिडका लागती शरीरी, जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जल वृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान, तो ये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत, तरी स्त्रीस सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी,
जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहोन, त्यासी सांडसे ताडी सूर्य नंदन, जो नायक एक कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. ऋषभ वधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे, जो पारधी बहु जीव संहारी, तो फेंफरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन, न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै, व्याध मना शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करोनी वेगे, आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला, व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दिनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसोन येतो मी, शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता, तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र द्रव्यहरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी, शूद्र लक्षून हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे, हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे, एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते, मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो, विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक, रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी, एक गो विक्रय करीती, कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली, जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी, पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रसादभंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अभेरी, पंडुरोग होय तेथे, एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवद गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवोनी, ते मुके होती ब्राह्मण बैसवोनी बाहेरी, उत्तमात्र सेविती गृहांतरी,
सोयऱ्यांची प्रार्थना करी. संग्रहणे पोटशूळ होती तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरु छळन, एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अभेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी विट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत, तीर्थप्रसाद अभेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा, मृग म्हणे ऐसे पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार, मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकी तसे, चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी होनी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्राक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळांसी स्तन देऊनी येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करोनी जाय तू, यावरी मृगी म्हणे व्याथा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती, देव ब्राह्मण देखोन, घालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्मानाने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका, न सोडिती पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांसी ताडीत, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण धन न वेची अणुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे, बक्षिसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दवडिला, शिव यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवोनी घातला बाहेरी, त्याहुनिया दुराचारी दुसरा कोण नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळांसी स्तन देऊन येई, ऐसे ऐकोनी मृगी लवलहाया, गेली जलप्राशन करोनिया, बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने, वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित,
मृगराज म्हणे, आता त्वरित जाओ चला व्याधापाशी. मृगे पाडसांसहित सर्वही व्याधापासी आली लवालाही. मृग म्हणे, ते समयी आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे, हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती, त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे, धन्य जिणे माझे झाले, तुमचेनी मुखी निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करोन, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिकचक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे, जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला, परिसी झगटता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थोन, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करोनिया. धन्य तो शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कृतर्की बहुत, त्यास प्राप्ते कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पदकल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोढहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.